आज आपण बघणार आहोत चिकन तवा फ्राय कसं करायचं। मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे। 2 चमचे आलं लसूण पेस्ट आपण आता यात घालून घेणार आहोत। आपण यामध्ये मसाले घालून घेणार आहोत। अर्धा चमचा हळद घेतली आहे, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा किचनचा मसाला आहे, 1.5 चमचा घरातला मसाला आहे आणि चवीनुसार मीठ। आता आपण यात 3 चमचे दही टाकणार आहोत। आता हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत। आता इथं आपलं चिकन व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे। आता आपण हे मॅरिनेटसाठी 15 मिनिटं ठेवणार आहोत। पॅन तापत ठेवलेला आहे। आता आपण यामध्ये तेल घालून घेणार आहोत। आपलं तेल तापलेलं आहे। आता आपण जे चिकन 15 मिनिटं मॅरिनेट करून ठेवलेलं होतं ते यामध्ये घालून घेणार आहोत। आता आपण हे स्लो गॅसवर 10 मिनिटं शिजवून घेणार आहोत। चिकन करपू नये म्हणून आपण हे स्लो गॅसवर शिजवणार आहोत। 10 मिनिटं झालेली आहेत। आता आपण चिकन पलटून घेणार आहोत। आता आपण हे दुसऱ्या साईडने शिजण्यासाठी 5 ते 6 मिनिटं ठेवणार आहोत। आपले 5 मिनिटं झालेली आहेत। तुम्ही बघू शकता आपलं चिकन मस्त असं शिजलेलं आहे। तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका।